नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्या यूट्यूब चॅनलसाठी बॅक कव्हर फोटो म्हणजे यूट्यूब चॅनल बॅनर हे कसं लावायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आपल्या बाबा गायकवाड या मराठी यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब नक्की करून ठेवा, कारण आपण अशाच प्रकारचे यूट्यूब टिप्स हे मराठीमधून देत असतो। आणि मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असल्यास मला इंस्टाग्रामला DM करून किंवा फॉलो करून प्रश्न विचारू शकता। तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या यूट्यूब चॅनलवरती बॅक कव्हर फोटो नाही, तर आपलं यूट्यूब चॅनल हे अगदी सिंपल दिसतंय। त्यामुळे यूट्यूब चॅनल बॅनर हे लावणं अगदी महत्त्वाचं असतं, कारण त्याने आपलं यूट्यूब चॅनल हे प्रोफेशनल दिसत असतं। तर मित्रांनो, ते कसं लावायचं चला तर मग बघूया। तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर हे ओपन करायचं आहे। क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला सिंपली जे वरती राईट साईडने जे 3 डॉट दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर जे नंबर 1चं ऑप्शन आहे न्यू टॅब म्हणून, त्यावरती तुम्हाला सिंपली क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, न्यू टॅबवरती सिंपली क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक यूट्यूबचा आयकॉन बघायला भेटेल, म्हणजे यूट्यूब चॅनल हे बघायला भेटेल। तर मित्रांनो, जे यूट्यूबचं चिन्ह दिसतंय त्यावरती तुम्हाला सिंपली क्लिक करायचं आहे। त्यावरती सिंपली क्लिक केल्यानंतर आता आपलं यूट्यूब चॅनल हे क्रोम ब्राउझरवरती ओपन होईल। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिंपली काय करायचं आहे, हे यूट्यूब चॅनल आपल्याला डेस्कटॉप साईटवरती ओपन करायचं आहे। तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला जे वरती 3 डॉट दिसतंय राईट साईडनं त्यावरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे, आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर खाली जायचं आहे, आणि खाली आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता डेस्कटॉप साईट म्हणून जे लिहिलेलं दिसतंय त्यावरती क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, डेस्कटॉप साईटवरती यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता जसं आपलं यूट्यूब चॅनल कॅम्प्युटरवरती दिसतं तसंच यूट्यूब चॅनल हे मोबाईलमध्ये दिसायला लागतं। तर त्यासाठी आपल्याला डेस्कटॉप साईट करणं हे खूप गरजेचं असतं। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिंपली काय करायचं आहे, जे आपल्या चॅनलचा लोगो दिसतोय कोपऱ्यामध्ये त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यावरती सिंपली क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथून युअर चॅनलवरती क्लिक करायचं आहे। युअर चॅनलवरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन ओपन होईल। तर मित्रांनो, तुम्हाला इथे 2 ऑप्शन इथे बघायला भेटतील, कस्टमाइज चॅनल आणि मॅनेज व्हिडिओ। तर मित्रांनो, जे कस्टमाइज चॅनल म्हणून जे ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला सिंपली क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, कस्टमाइज चॅनलवरती सिंपली क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन ओपन होईल। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिंपली इथे 3 ऑप्शन इथे बघायला भेटतील, पहिलं लायलॉट, त्यानंतर ब्रँडिंग, त्यानंतर बेसिक इन्फो। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिंपली काय करायचं आहे, जे नंबर 2चं ऑप्शन आहे ब्रँडिंग म्हणून त्यावरती क्लिक करायचं आहे। त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे परत तुम्हाला खाली 3 ऑप्शन इथे बघायला भेटतील। नंबर 1च्या ऑप्शनमध्ये तुम्ही इथून तुमचा चॅनल लोगो लावू शकता, आणि त्याच्या खाली जे बॅनर इमेज म्हणून जे लिहिलेलं दिसते तिथून तुम्ही तुमचे यूट्यूब चॅनल बॅनर म्हणजे बॅक कव्हर बॅनर इथे लावू शकता। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिंपली काय करायचं आहे, जे अपलोड म्हणून जे ऑप्शन दिसते त्यावरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ब्राउजवरती क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, त्यावरती सिंपली क्लिक केल्यानंतर तुम्ही जो तुमच्या चॅनलसाठी बॅनर बनवलेला होता तो बॅनर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे। तर मित्रांनो, जर तुम्हाला चॅनल बॅनर बनवता येत नसेल तर मित्रांनो, याआधी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाईल, किंवा आय बटनवरती तुम्ही तिथे जाऊन बघू शकता। तर मित्रांनो, आपण कव्हर फोटो इथे सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला याची साईज कमी जादा करायची असेल तर तुम्ही दोन्ही बोटांनी कमी जादा करू शकता। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिंपली काय करायचं आहे, जे खाली डनचं ऑप्शन दिसतंय त्यावरती क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बॅनर इमेजमध्ये आपले यूट्यूब चॅनल बॅनर हे इथे दिसायला लागलेलं आहे। त्यानंतर तुम्हाला सिंपली जे वरती पब्लिशचं ऑप्शन दिसतंय कोपऱ्यामध्ये त्यावरती क्लिक करून आपले यूट्यूब चॅनल बॅनर हे पब्लिश करून द्यायचं आहे। तर मित्रांनो, आता आपले यूट्यूब चॅनल बॅनर हे इथं लागलेलं आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून यूट्यूब चॅनल बॅनर हे अगदी सोप्या पद्धतीने लावू शकता। तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांना शेअर करा, आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या बाबा गायकवाड या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।